नमस्कार, मी तुषार पाटील, राणा शिरगाव आणि हा आमच्या समाजाचा स्टॉल आहे. स्टॉल म्हणजे आमच्या समाजाचा एक कट्टा आहे आणि तो कट्टा का ठेवला इकडे तर कोकणामध्ये हा खूप समाज मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्या समाजाचं अस्तित्व कुठेतरी लोकांना दिसलं पाहिजे, लोकांना हा समाज कळला पाहिजे म्हणून आम्ही इकडे कट्टा उभारलेला आहे. आणि असे इकडे विविध समाजाचे कट्टे आहेत ज्यांचं वास्तव्य कोकणामध्ये आहे आणि त्या वास्तव्यामुळे हा कोकण मोठा झालाय. तुम्ही सर्वांनी इकडे या आणि या पर्यटनाचा आनंद घ्या, या महोत्सवाचा आनंद घ्या. आणि खरंच खूप सुंदर हे आयोजन केलेलं आहे. संजय आजोळांचं तर खूप कौतुक त्यामध्येच की त्यांनी इतकं भव्य प्रमाणामध्ये आयोजन केलेलं आहे आणि सगळ्यांना आनंद मिळतोय. तुम्ही फक्त चेहरा बघा, एक वेगळाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती आहे या महोत्सवामुळे. मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून या महोत्सवाला या आणि आनंदी राहा. धन्यवाद. मी श्याम पाटील. आपला कोकण म्हटलं की सिंधुदुर्ग पासून डहाणूपर्यंत किनारपट्टीला पूर्णपणे भंडारी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि यादवरावांच्या संकल्पनेतून हा जो ग्लोबल कोकण महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, या ठिकाणी त्यांनी प्रामुख्याने त्या स्थानिक समाजाला आपलं संस्कृती, आपली विविध प्रकारची जी काही जडणघडण आहे ते दाखवण्यासाठी त्यांनी एक प्रकारे आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि मी प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक पर्यटकाला आवाहन करील की तुम्ही या शिरगाव बीचला या, ग्लोबल कोकण महोत्सवाचा तुम्ही आनंद घ्या. आणि खरोखरच म्हणजे पालघर जिल्हा प्रशासन आणि कोकण भूमी प्रतिष्ठानाच्या द्वारे हा आयोजित केलेला ग्लोबल कोकण महोत्सव हा खूप भव्य दिव्य अशा प्रमाणात साजरा होत आहे. तर कृपया सर्वांनी या ग्लोबल कोकण महोत्सवाला भेट द्या आणि आपण आनंद साजरा करा. धन्यवाद.